नमस्कार मैत्रिणींनो, हेल्दी किचनमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपी पाहणार आहोत आणि साहजिकच गोडीच्या पदार्थापासून सुरुवात करूयात. आज आपण आपल्या सर्वांना आवडणारी अशी दिवाळी शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अतिशय मोजक्या आणि समप्रमाणात साहित्य घेऊन त्या जास्तीत जास्त खुसखुशीत कशा बनवायच्या व तेलात तळताना विरघळणार नाहीत यासाठी खास टिप्स दिल्या आहेत. त्या तुम्ही नक्की ट्राय करा व दिवाळीला घरी शंकरपाळीची रेसिपी पाहून नक्की बनवा व मला फीडबॅक द्यायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साठी लागणारे साहित्य पाहूया. 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. 200 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड खूप आवडत असेल तर तुम्ही जास्त घ्या, तसं काही नाही. चवीकरता मीठ, 1 वाटी पाणी आणि 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 200 ग्रॅम साखर, हे तूप 100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि चवीकरता मीठ. वेलची पावडर. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता हे स्लो गॅसवर ठेवलेलं आहे. मिश्रण आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. ह्याच्यातली 5 ते 7 मिनिटं लागतील साखर विरघळायला. आपल्याला साखर आणि तूप छान विरघळलं पाहिजे आपलं. आता आपली साखर आणि तूप पण छान विरघळलेलं आहे. आपल्याला याचा पाक नाही बनवून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे मिश्रण थंड झाल्यावर आपण पीठ मळायला घेणार आहोत. ताट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा 300 ग्रॅम मैदा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जे थंड झालेलं मिश्रण आहे ना, ते थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. छान मळायचं आहे. हे एकजीव करून घेते. मस्त बिस्किटासारख्या बनतात आपल्या शंकरपाळ्या. मी अजून थोडंसं घेते आहे मिश्रण. असं थोडं थोडं करूनच घ्यायचं आहे, एकसाथ ओतायचं नाहीये. छान आपलं कणिक मळून झालेली आहे. आता हे आपण 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. 10 मिनिटे झालेली आहेत. पीठ पण छान झालंय. त्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. आता एक आपण गोळा घेतलेला आहे. त्याच्या आपण मस्त शंकरपाळ्या करून घेणार आहोत. जाडसरच लाटायची आहे, खूप पातळ नाही करायची आपल्याला. लाटून झाली. आपण ह्याचे काप करून घेणार आहोत.
असे मस्त स्क्वेअर मध्ये करणार आहे. तुम्ही डायमंड शेप मध्ये केलं तरी चालेल. तेल आपलं गॅसवर ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं फास्ट ठेवायचं आहे गॅस, नंतर स्लो करायचा आहे. तेल छान तापलं की स्लो करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं का चेक करूया आपण. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या सोडायला घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या शंकरपाळ्या सोडून घेणार आहोत. लगेच हलवायच्या नाही आहेत शंकरपाळ्या, थोड्या वेळाने हलवायच्या आहेत. एक मिनिटभर होऊ द्या. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि नंतर असं खालच्या बाजूने थोडंसं असं हलवायचं आहे, का तर खाली चिटकू नयेत तळाशी म्हणून. असं हळूहळू, एकदम हळूहळू करायचे आहेत. स्लोली साईडने हलवायचे आहेत फक्त. एकसारखा कलर आला पाहिजे. स्लोली हलवल्यामुळे थोड्या थोड्या वर येत आहे. मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे आहेत आपल्याला, स्लो गॅसवरच. म्हणजे पदर छान सुटतात ह्याला. आपल्या शंकरपाळीला मस्त लेयर्स आलेत. आणि काढून घेते ही बॅच. तर मी दुसरी बॅच करायला घेत आहे. आता मी दुसरी पद्धत सांगत आहे. एक छानशी पोळी तयार करून घ्यायची आहे. जाड, पातळ पण नाही करायची. अशी फोल्ड करायची आहे. नंतर दुसऱ्या बाजूने पण अशी फोल्ड करायची. अशी फोल्ड करायची, अशी करायची. मस्त छान लेयर्स येतात. ही लाटून झालेली आहे. मी स्क्वेअर मध्येच केलेली आहे हिला. तर हिचे पण आपण मस्त काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.